नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओम साई न्यूज. प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर जामनेर शहर पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचे उद्घाटन पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांच्या शुभ हस्ते बुधवारी संपन्न झाले. यावेळी राज्याचे माजी मंत्री आमदार गिरीश महाजन, जामनेर नगरीच्या नगराध्यक्ष सौ साधना महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान गिरीश महाजन यांनी पालकमंत्री यांच्याकडे पोलीस ठाण्यातील व पोलिसांसाठी निवासस्थानांसाठी निधी मंजूर करावा अशी मागणी केली. या संदर्भात पालकमंत्री नामदार गुलाबराव यांनी सकारात्मक दर्शवित सरकारकडे प्रस्ताव पाठवून पुरेसा निधी मंजूर करून आणण्याचे आश्वासन दिले. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण कुमार मुंडे, चाळीसगावचे अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पाचोरा उपविभागीय पोलीस उपअधीक्षक भरत काकडे, पोलीस निरीक्षक किरण शिंदे, जामनेर तालुक्याचे तहसीलदार अरुण शेवाळे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या मी मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. आज प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून जामनेर शहरात तालुक्याचं एक पोलीस स्टेशन आहे. कारण गेल्या 1.5-2 वर्षापासून हे बांधून तयार आहे. उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होतं. हे थोडी कामही राहिलेली होती, त्यात पूर्ण झालेली आहेत आणि आज मान्य पालकमंत्री महोदयांच्या हस्ते या पोलीस स्टेशन उद्घाटन त्या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय सुंदर वास्तू, सुंदर प्रेमायसेस आणि एक अतिशय मध्यवर्ती ठिकाणी आहे. परंतु त्याचबरोबर आता इमारत तर झाली, परंतु आम्हाला फर्निचरची गरज आहे. पालकमंत्री महोदय आम्हाला तात्काळ जर निधी मिळाला नाही तर इथे बसायला सुद्धा काहीच नाही. हे सुद्धा टेम्पररी तिकडचं काढून आणलेलं आहे. मला वाटतं फर्निचरसाठी त्याला निधी लागणार आहे, तो आपण द्यावा. त्याचबरोबर मागच्या बाजूला आपण जर बघितलं तर कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची व्यवस्था आहे. गेल्या काळामध्ये आम्ही सोबतच होतो. भाजप सेना त्यावेळेला देवेंद्रजी मंत्री होते आणि त्यांनी पोलिसांची खूप काळजी, म्हणजे निवासाच्या बाबतीमध्ये त्यांनी खरं म्हणजे आजपर्यंत सगळं उच्चांक केलेला होता. आणि त्याचबरोबर इथे मागच्या बाजूला सुद्धा आम्ही प्लॅन तयार केलेला आहे. एस्टिमेट त्याला परवानगी भेटलेली आहे. मला वाटतं त्यासाठी आपण निधीसाठी जर प्रयत्न केलेत आणि निवासाची जर चांगली व्यवस्था केली तर इकडची निवासाची व्यवस्था म्हणजे ब्रिटिश काळातली आहे. अतिशय वाईट परिस्थितीत पोलीस कर्मचारी राहतात. मला वाटतं ते जर काम लवकर झालं तर अधिक सोयीचं होईल. काय पोलीस स्टेशनमध्ये कारागृह नाही आहे, त्यासाठी काय या पोलीस स्टेशनमध्ये ही कारागृहाची व्यवस्था करण्यात आली आहे का? नाही, इथे सगळ्याच व्यवस्था करण्यात आलेल्या आहे. कारागृह सुद्धा इथेच आहे, काही दुसऱ्या बाजूला राहत नाही. पोलीस स्टेशनमध्येच ते असतं. इथे कारागृहाची अतिशय चांगली व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. फर्निचरच्या बाबतीमध्ये जी मागणी केलेली आहे तर त्याच्या बाबतीमध्ये त्वरित आपण डेप्युटी सी उपलब्ध करून देऊ. आणि मागच्या काळामध्ये सुद्धा आपण पोलीस यंत्रणेला जवळपास 36 मोटरसायकली दिल्या होत्या, 29 बलोरो गाड्या दिल्या होत्या. यावर्षीसुद्धा आपण पोलीस यंत्रणेला 20 गाड्या देण्याचा प्रस्ताव मान्य केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक पोलीस स्टेशनला नवी गाडी असण्याचाही मानस आपला आहे. महसूल डिपार्टमेंटला सुद्धा आपण याच पद्धतीने वाहनं देतो आहे, जेणेकरून पोलिसाला लवकरात लवकर पोहोचता येईल आणि दुर्घटना लवकर जी होणारी आहे ती वाचवण्याकरता ते प्रयत्न करू शकतील. जी माजी नामदार गिरीश भाऊंनी मागणी केलेली आहे
ती रास्त मागणी आहे. त्याच्याकरता आपण कृषीमधून फर्निचरकरता पैसे उपलब्ध करू आणि निवासाकरता सुद्धा शासनाकडे प्रस्ताव पाठवून मंजुरी करता 100% आपण त्यांना वचन देतो आहे.